Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. आणि त्याच्या सगळ्यांकडे पाणी टाकून ठेवली आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात कासव सापडत आहेत आणि नव्याने जात विकसित होण्याच्या मार्गावर काय माहिती आहे? गेली अनेक वर्ष ह्या वायंगणी किनाऱ्यावर अथक प्रयत्न करून ही कासवं आज वाढलेली आहेत. गेली 20-25 वर्षापूर्वीपासून मी हे काम करत आलो आहे आणि त्यानंतर आता ही प्रजात चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. त्याच प्रजातीमध्ये आता सध्या तर ह्या सीझनमध्ये इथे नवीन प्रकारचा एक कासवाची पिल्लं दिसून येत आहेत. ना ऑलिव्ह रिडले ना ग्रीन टर्टल. मग हे नवीन कुठच्या प्रकारचा कासव आहे ह्याचं कुतूहल आम्हाला लागलं आहे. त्याच्यामुळे आम्ही हे पुढे कळवलेलं आहे आणि त्याच्यातनं कुठची प्रजात ही आहे नवीन हे आपल्याला पाहण्याचं जरा ओढ लागली आहे. कारण नवीन कुठचा तरी एक प्रकार निर्माण होतो आहे आणि त्याला काय नाव द्यावं तर आमचं वायंगणीच्या नावाने काहीतरी त्याला नाव द्यावं असं आम्हाला वाटतं आहे. आणि ज्या काही ह्या कासवाच्या प्रजाती आज नष्ट होत चालल्या आहेत त्या वाचवण्यामागे आम्ही धडपडत आहोत. एकतर जात पूर्णपणे नष्ट झाले लेदर बॅग, ती पण कुठेतरी त्याचं अस्तित्व निर्माण करावं सरकारने असं पण आम्हाला वाटतं आहे. आणि इथे असलेल्या सध्याच्या प्रजाती म्हणजे ऑलिव्ह रिडले, लॉंगर हेड ऑलिव्ह रिडले, ग्रीन टर्टल आणि हॉक्सबिल ह्या तर प्रजाती सध्या आहेत, आम्ही हाताळलेल्या आहेत. आणि त्यात करून सध्या तर भरपूर प्रमाणात सर्व किनाऱ्यावर कासवं अंडी लावण्यासाठी येत आहेत. त्याच्यातला फक्त जो लेदर बॅग नष्ट झाला आहे तो कुठेतरी इथे अस्तित्व त्याचं निर्माण व्हावं असं आम्हाला वाटतं आहे. तरी सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावा. तसंच पर्यटन दृष्टिकोनातून जे आम्ही पूर्वी काही महोत्सव करायचो ते गेली 2-3 वर्ष कोरोना आणि इतर कोणाच्या हस्तक्षेपामुळे बंद झाले, ते पण चालू व्हावेत ह्यासाठी सरकारने आम्हाला मदत करावी. तसंच इथे एक गेली अनेक वर्षे आमची एक इच्छा आहे की ते कासव म्युझियम व्हावं आणि ते व्हावं ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर सरकारने ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून ह्या वायंगणी किनाऱ्यावर चांगल्या प्रकारचं एक कासव संवर्धन केंद्र त्याच्यासाठी असणाऱ्या शैक्षणिक काही गोष्टी इथे निर्माण करून पुढील गोष्टीसाठी चांगलं आम्हाला सहकार्य करावं आणि त्यांना पण सरकारला आम्ही चांगल्या प्रकारे मदत करू. मी आणि माझे जे सहकारी आहेत, माझे भाऊ आहेत, माझे मित्रमंडळ आहे, पुतणे आहेत किंवा इतर मित्रांचे मुलं आहेत, ती चांगल्या प्रकारचं काम करत आहेत आणि ते ह्यापुढेही करतील. फक्त सरकारचे आम्हाला चांगलं सहकार्य पाहिजे. तुमचं नाव काय? माझं नाव सुहास तोरसकर, कासव मित्र वायंगणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विचार करता लेदर बॅग हा कासव सध्या याचं अस्तित्व नष्ट होतं आहे, काय माहिती आहे तुमच्याकडे? आता या ठिकाणी लेदर बॅग पूर्वी असायचे पण लेदर बॅग सध्याच्या याला एकसुद्धा दिसत नाही. मला वाटतं ते नामशेष व्हायच्या मार्गावरच आहे. त्याचं कारण म्हणजे असं आहे की प्रदूषण असेल कदाचित आणि मोठमोठे व्यवसाय जाळी नेट वगैरे आणि मोठे प्रमाणात मच्छीमारा झाली आहे आणि ती यांत्रिक पद्धतीची आहे. त्याच्यामुळे त्यांच्या जाळात अडकून ते मला वाटतं नामशेष झालेले आहेत. त्याचं कार्य असं आहे की समुद्रातले जे घाण आहे, जेलीफिश आहेत, इतर काय आहे म्हणजे जे निरुपयोगी साहित्य आहे ते तो खाऊन पाणी शुद्ध करायचा, समुद्र स्वच्छ ठेवायचं काम करायचा. त्याच्यामुळे असं झालं आहे की आता त्याचीच जात जर नष्ट झाली तर समुद्राचं हे संरक्षण करणार कोण? प्रदूषण तर वाढत चाललं आहे. असं असल्यामुळे लेदर बॅगची अत्यंत गरज आहे. लेदर बॅग म्हणजे पूर्वीच्या काळी जे पुराणानुसार ज्याला कुर्मा अवतार म्हटला जायचो, मूळ कासवाचं स्वरूप ते आहे. तर त्याचे वजनसुद्धा भारी आहे. तो कासव आकाराने मोठा असतो, त्याची क्षमतासुद्धा जास्त आहे, पण तोच नामशेष होतो आहे. त्याच्यामुळे हा जो आपला देव स्वरूपात जो कासव आहे त्याचं जतन आता झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं. या मच्छीमारा संपूर्ण समाज जो किनारपट्टीला आहे त्याला वाटतं आहे. पण आता पूर्णतः याची कारणं शोधावी शासनानं आणि हे करावं. तुमचं नाव काय? मी भालचंद्र तोरसकर, वायंगणी मच्छीमार आहे. वायंगणी येथे सुहास तोरसकर यांना जी कासवाची पिल्ले आढळून आली होती ती माझ्या मतानुसार कदाचित संकरित झालेली आहेत. कारण ऑलिव्ह रिडलेचे आणि ग्रीन टर्टल या दोन्हींचे कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये दिसून येत आहेत. ग्रीन टर्टलची जर ती पिल्लं असती
तर त्याचे मागचे पुढचे पाय, पोटाकडचा संपूर्ण भाग, तसेच मानेवरचे मान आणि डोळा हे सगळे पांढरे दिसलं असतं. पण तसं न दिसता या पिल्लांच्यामध्ये फक्त पुढच्या पायांच्या कडा आणि पोटाकडचा थोडासा भाग आणि कडा एवढंच सगळं पांढरं दिसून येतं. बाकी सगळं जे आहे ते काळसर राखाडी रंगाचं ऑलिव्ह रिडले टर्टलच्या कॅरेक्टरिस्टिक्ससारखे दिसत आहेत. त्यामुळे याचं जेनेटिक विश्लेषण जर झालं तर ह्याच्यावर चांगला प्रकाश पडू शकतो आणि मगच आपल्याला खात्रीशीररित्या सांगता येईल की हे ग्रीन टर्टल आणि ऑलिव्ह रिडले यांच्यामध्ये हायब्रिडायझेशन झालेलं आहे का.